नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला गाजराची खीर बनवून दाखवणार आहे। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। तर त्यासाठी बघा 3 गाजरं खिसून घेतलेले आहेत मी। अशी बारीक खिसायची, जास्त अशी मोठी खिसायची नाहीयेत। त्यासाठी बघा 2 चमचे आपल्याला भात घेतलेला आहे शिजवलेला आणि अर्धी वाटीला पण कमी आपले हे शेवाळ्या घेतलेल्या आहेत, भाजक्या शेवाळ्या। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया। तर 1.5 चमचा तूप टाकायचं, 1.5-2 चमचे टाकलं तर चालेल आणि ह्याच चमच्याच्या मापाने मी भात घेतलेला आहे। तुम्ही थोडा कमी जास्त करू शकता। आता हे तूप गरम होऊन देऊया। तूप चांगलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता हे आपण पहिले शेवाळ्या ओतून घेऊया आणि ह्या जरा 1-2 मिनिट मीडियम गॅसवर आपण भाजून घ्यायच्या। असा कलर आला पाहिजे बघा, फक्त करपून देऊ नका, एकसारखा हलवून अशा चांगल्या भाजून घ्यायच्या। बारीक करून घेतल्या तरी चालतील। आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं। गॅस बारीक करणार आहे। चारोळी घेतल्यात एक अर्धा चमचा, ही मगज आहे 1 चमचा, मनुके आहेत आणि ह्याच्यामध्ये बघा बदाम, पिस्ता, काजू हे सगळं मी कापून घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं। आता हे पण ह्याच्यामध्ये आपण गॅस बारीकच आहे, 1 मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। जर ही तुम्ही बदाम काजू जे आपण बारीक करून टाकले होते ना, ते लास्टला जरी तुम्ही तेलाचे थोडीशी आपले धार टाकून गरम करून जरी फोडणीसारखं जरी दिले ना तरी पण चालू शकतात, पण असं पण भाजलं तरी चालेल, कारण त्याचा कुरकुरीतपणा छान येतो, म्हणून तसं भाजून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे गाजरं बघा मी खिसून टाकलेली आहे ती। आता हे पण आपण ह्याच्यावर बारीक गॅसवरच आपल्याला 1-2 मिनिटं एकसारखं हलवून चांगलं परतून घ्यायचे। एकसारखं बघा परतून घेतलेलं आहे, असं परतून घ्यायचं चांगलं, म्हणजे जे आहे ना त्याचा वास खिरीचा एकदम छान आणि चवदार होते। जर तुम्ही बदाम काजू जर असेल तर टाका, नाही टाकले तरी पण काय हरकत नाहीये। आणि गॅस आता आपला मीडियम केलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण हा शिजवलेला भात आहे, आता हा पण ह्याच्यामध्ये आपण थोडंसं परतून घेऊया। आता काय होतं माहिती आहे का, उपवासाच्या वेळेला आपण हमेशा एकच खीर करतो, शेवाळ्याची खीर, तांदळाची खीर अशा करतो। तर ह्या सगळ्या रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत। ती रव्याची खीर आहे, तांदळाच्या 2 प्रकारच्या 2-3 प्रकारच्या मी खिरी टाकलेल्या आहेत। परत माझं गाजराची जरी खीर तुमची सोप्या पद्धतीत बघायची असेल तर ती पण मी टाकलेली आहे। खूप साऱ्या रेसिपी त्या खिरीच्या, सगळ्या रेसिपीची लिंक मी ह्याच्या खाली देते। आता हे 1 मिनिट ते 2 मिनिट आपण एकसारखं परतून घेऊया। 2 मिनिट बघा मी एकसारखं परतून घेतलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे बघा। आता परत गॅस बारीक करायचा आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे। तर दूध मी पहिलेच गरम केलेलं आहे बघा, घट्ट असं दूध आहे, म्हशीचं दूध आहे, ही अर्धा लिटरपेक्षा जास्त आहे। मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेले कसं होतं माहिती आहे का, घट्ट दूध असेल का नाही तर बघा साय किती जाड अशी आलेली आहे आणि खीर एकदम छान अशी होती, चवदार अशी मस्त होती। त्यामुळे तशा प्रकारे दूध घ्यायचं खिरीसाठी। आणि आता ह्याच्यामध्ये मी बघा दुधाच्या टोपामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून जे आपण टाकले गाजर हे टाकलेलं आहे ना ते शिजेल आणि आटल अजून। तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला साखर टाकायची, तर ह्याच्यामध्ये गोडीप्रमाणे साखर टाका। मी 3 चमचे साखर टाकलेली आहे। मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा जायफळ, वेलची पूड मी साखर टाकून बारीक करून घेतलेली आहे। आता ती पण मिक्स करायची आणि गॅस आपला बघा बारीकच आहे, आपण दूध वतताना गॅस बारीक केला होता। मस्त असं हलवून घ्यायचं आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवर 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया। 10 ते 15 मिनिटं झालेत बघा, एकदम बारीक गॅसवर ठेवलं होतं। तर बघा किती मस्त अशी खीर झालेली आहे आणि चवीला तर एवढी छान लागते ना, मस्त लागते एकदम। अशा पद्धतीत कधी पण आपण उपास वगैरे असेल तर सोडायला वगैरे अशा खीर करायच्या, कारण काय गोष्टी आपण वेगवेगळ्या थोड्याशा ट्राय करून खाल्ल्या ना, बनवल्या ना, तर एकदम मस्त अशी लागते। आणि आता कसं ह्या थंडीच्या दिवसात गाजरं पण भेटतात, तर अशा पद्धतीनं गाजराची खीर करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।